समन्वय समिती महाराष्ट्र राज्य स्वामने शाखा यांच्या वतीने ते अमळनेर शहरातील तालुक्यातील गावातील गरीब घरातील जे मुलं पोटाचा गळा करून अभ्यासात करतात आणि या शासनामार्फत अनेक भरती प्रक्रिया राबवल्या गेल्या. मागील 2 वर्षापासून क व ड वर्गाचे पेपर घेतले जात आहेत, पण हे पेपर 2-3 दिवस पहिले पेपर फुटले जातात, वाटले जातात. फक्त पैसे घेऊन ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि जे मुलं अभ्यास करणार आहेत हे सर्व गरीब घरातील मुलं आहेत ज्यांच्याकडे पैसे नाही, म्हणून जे रात्रंदिवस अभ्यास मेहनत करत आहेत. अशा मुलांवर जर या शासनाला अन्याय करायचा असेल तर अन्याय सहन करण्याची पण काहीतरी क्षमता असते. हा अन्याय सहन होईल आणि एक दिवस महाराष्ट्रात एका सगळ्यात मोठा स्फोट होईल आणि शासनाचा स्फोट सहन करण्याची क्षमता असावी. मुलाला जो अन्याय होत आहे त्या अन्यायाचा लवकरात लवकर निपटारा व्हावा. ज्या होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत क व ड वर्गाच्या या एमपीएससी मार्फत घेतल्या जाव्यात. ज्या जे पेपर आता स्थानिक एजन्सी मार्फत घेतल्या जातात, ही स्थानिक एजन्सी उत्तर प्रदेश बिहार या राज्यात काळ्या यादीत असून सुद्धा या राज्याने त्या परीक्षेला एक निविदा दिली, 600 रुपये चलन घेतलं आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे महामंत्री राजाजी टोपे टोपे पेपरच्या रात्री 10 वाजता टीव्हीवर येऊन निवेदन देतात की मित्रांनो काही कारणास्तव आम्ही पेपर घेऊ शकत नाही. त्यांना माहिती आहे आपलं कार्ड, आपलं पोरगी, आपला मुलगा पेपर देत नाही. त्यांना माहित नाहीये की आपला मुलगा 500 किलोमीटर जेव्हा जातो, जेव्हा हे मुलं 500 किलोमीटर जातात कसा अन्याय, कसा सहन करावा लागतो. आणि असा अन्याय आमच्या स्पर्धापेक्षा घरा मुलांना होत आहे. जर अन्याय असाच चालू राहील तर एक दिवस एक स्वप्नील ते आत्महत्या केली असे हजारो स्वप्नील या महाराष्ट्रात आत्महत्या करतील. आणि ही परिस्थिती जर शासनाला पाहायची असेल, ही परिस्थिती जर बंद करायची असेल तर लवकरात लवकर हे सर्व पेपर रद्द करून एक एमपीएससी मार्फत जी महाराष्ट्राची चांगली संस्था आहे या मार्फत पेपर घेतले पाहिजे. एवढे निवेदन एवढे सादर हा रद्द करून नवीन स्वरूपात एका चांगल्या एजन्सी मार्फत शासनामार्फत घ्यायला पाहिजे एवढी आमची विनंती आहे. आरोग्य सेवेचा एमपीएससी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य आरोग्य भरतीचा पेपर आज आम्ही नुसतं निवेदन द्यायला आलेलो आहे. जर या निवेदनावर शासनामार्फत कारवाई नाही झाली तर संपूर्ण महाराष्ट्राचा विद्यार्थी जिल्ह्याच्या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आपण आपल्या हक्कासाठी लढलंच पाहिजे. आरोग्य मंत्री.